नमस्ते सर्वांना. भाई आपण कुठे आलो आता? हे हा पूल कोणता? सोमेश्वरचा ना? सोमेश्वरचा पूल बघा किती मस्त वाटतं. इकडे पाणी बघा ते पण दिसेल बघ. हो मस्त वाटतं ना इकडे सिनरी बघा. चला जाऊया आता. आम्ही कुठे फिरायला चाललो ते दाखवतो तुम्हाला. चला या. हो हो बघितलं. चला आम्ही जरा पुढे चालत आलो आणि ॲक्टिवा इकडे ठेवली आहे. चला ॲक्टिवावर बसून जाऊया आता आपण. भाई तुला आवडली का? छान आहे ना मोठी. चला आता बघा आम्ही कुठे आलो आहे. या माझ्या ब्रदरला तुम्ही ओळखत असाल. याचं नाव शुभम कीर. मम्मी जो नाव वापरते शुभांगी कीर ते मम्मीच्या लग्नाचं अगोदरचं नाव. आणि लग्नाच्या अगोदर मम्मी इथे राहायची. हे कीर बाग. इकडे सर्व कीर राहतात. शुभम कीर, शुभांगी कीर. आणि आता मम्मीचं लग्नानंतर स्मिता शिरवडकर. तर आहे आपल्या कीर बागेतलं मम्मीचं आणि मामांचं घर, मामाचा मुलगा शुभम कीर. आज आम्ही ह्यांच्याकडे गणपती विसर्जनासाठी आलो. बरोबर. तुम्ही कसे सर्व? आणि मजेत. मामाला पण भेटूया. आणि इकडे आपलं हे खाली काय आहे? ते आपले वाडी लागते खाली आपली. गाडी लागते ना. गणपती विसर्जन आपल्याला इथूनच न्यायचं आहे. आणि खूप मॉडर्न म्हणजे आता एकदम व्यवस्थित केलं सर्व. फ्लोरिंग पण सर्व व्यवस्थित. आपली गाडी पण आता खाली येते पूर्ण. आणि आम्ही ॲक्टिवाने आलो बघा. आणि इकडे सीनरी बघा. बघा आता आपण वरती उभे होतो ना. आणि इथे आपले सर्व गाय म्हैस बैल सर्व होते ना. आता सगळे वरती फार्म हाऊसवर गेले, शिफ्ट झाले. हां हां. आणि आपण यांचा फार्म हाऊसचा पण एक व्हिडिओ बनवला होता बघा. कोंबडी अंडी घालते असं काहीतरी टायटल दिला होता. तो व्हिडिओचे व्ह्यूज मी तुम्हाला सांगू कमीत कमी 10 लाख व्ह्यूज आहेत त्याला. आता जवळजवळ वरती फार्म हाऊसवर आपल्या 55 गाई गुरं, बापरे, शेळ्या बकऱ्या आणि 7,500 प्लस झाडं लागवड झाली. आंबा काजू नारळ. आम्ही जेव्हा व्हिडिओ बनवला होता माझ्या हिशोबाने तेव्हा 1,500 लावली होतीस तू. आता 7,500 प्लस झाली लागवड आहे. बापरे. आणि काजू म्हणजे उत्पन्न चालू झालं. तुम्हाला जर नॅचरल प्रोडक्ट्स आम्हाला सप्लाय करायचे असतील ना तर आम्हाला सप्लायर भेटले आहेत. आम्ही तुमच्यापर्यंत पोचवू सर्व गोष्टी. बरोबर ना. होममेड सर्व आणि चांगले नॅचरल. आणि आपण आता गणपती विसर्जनासाठी आलो आहे ना. या गावातले आता विसर्जन किती गणपतीचे विसर्जन होणार आहे? एकूण 24 गणपती. त्यातले 10 गणपती गौरी विसर्जनला झालेत. आता 14 गणपती शिल्लक आहेत. त्याच्यात आपल्याला 14 बघायला मिळतील. हा रस्ता आपला स्लोप बघा केवढा आहे. तो कॅमेरामध्ये समस्या का माहीत नाही. डायरेक्ट खाली गाडीचा ब्रेक नाही लागला की डायरेक्ट खाली जाईल गाडी. 30मध्ये येतो. आणि आपला एंड कुठे होतं? हे खाली नदीवर. नदीवर ना. आपल्याला सर्व नदी पण बघता येईल आता. पाणी आले नदी. हां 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 हां. पूर्ण मिरवणूक येणार. चालू आहे व्हिडिओ. गणपती
हॅलो हॅलो काय रे धांदल करू नका हरू थांब उडी मारू नको हरू गडबड नको थांबा एका मागाच्या हातान घ्या लावला पाय खाली गणपती बाप्पा मोरया. थांबा तिकडे खाली पाय सुचल्या काय ना फोन तरी काढायचं काजी आता घर कसं खाली वाटतोय हो बाप्पा बाहेर पडला ना. होय आता डीजे आहे नाचणार तुम्ही हो नाचता डीजे मध्ये हार नाचतील हे नाचतात का नाही तुम्ही नाचता मी नाही अरे वा. नाचत. मला- म्हणणे बोलले की वरती बघितलं हो मग समजतं तिला मने म्हटले सर्व समजतं ए बी ते मी समजतं खाते ना सर्व हा सर्व वेफर्स खाते धर परत ते पेढे खाते मिठाई मध्ये सर्व वस्तू खाते ती अरे वा हुशार आहे मग ब- तर आजचाही ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि इथे तर रात्रीची वेळ आम्ही इकडे आजीच्या घरून पण जाऊन आलो तुम्हाला ट्राय केलं की कोकणातले गणपतीसुद्धा दाखव आणि आजूबाजूला कसं वातावरण ते पण मी तुम्हाला दाखवायचं ट्राय केलं आता माझ्या हातात बघा काय आहे आमचंसुद्धा जेवण झालेलं आहे आजीच्या घरी आम्ही जेवलो आणि आता इकडे आपले बुबू आलेले आहेत बुबू आवाज द्या बालू आला का आवाज आता ते काढू का तुम्हाला दिसणार नाही त्यांना आता हे देतो आणि तुम्ही सर्वांनी पण व्हिडिओला लाईक करा व्हिडिओला शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्माईल करत राहा चांगलं खात राहा बाय बाय बाई पण आहेत चला बाई झोपूया आता बाय बाय गुड नाईट चला तुम्हाला गावातलं सकाळ सकाळी दाखवूया हे मस्त वाटतंय ना आणि बघा